नमस्कार मित्रांनो, मला माहिती आहे की ऑनलाइन टीचिंग क्लासरूम करत असताना अनेक अडचणींना आपल्याला सामना करावा लागतो. त्यातल्या त्यात दरवेळेस नवीन लिंक तयार करणे प्रत्येक तासिकेसाठी आणि प्रत्येक वर्गांसाठी हे अत्यंत बोरिंग अशा प्रकारचं काम असलं तरी यावर उपाय नक्की आहे. आपले विद्यार्थी सुद्धा आपल्या रोजच्या लिंकमुळे परेशान होत असतात. यावर एकच उपाय म्हणजे हा आजचा व्हिडिओ. यात आपण पाहणार आहोत की 5 मिनिटांमध्येच आपण वेगवेगळ्या सेटिंगद्वारे झूम ही अत्यंत प्रभावीपणे उपयोगात आणू शकतो. तर पाहायला नक्की विसरू नका. व्हिटॅमिन ई. आज आपण ह्या ठिकाणी झूमद्वारे एकच लिंक जी आपल्या सगळ्या क्लासेसला चालेल ही कशी तयार करता येईल याबाबत आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. यात सर्वप्रथम ज्यांच्याकडे गुगल ॲपमधून आपण या ठिकाणी झूम हे ॲप अगोदर डाउनलोड करून घ्यायचं आहे. जर ते तुमच्याकडे नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन या ठिकाणी झूम असं जर तुम्ही हे जे ॲप आहे ते या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. हे ऑलरेडी माझ्याकडे आहे, त्याच्यामुळं आपल्याला या ठिकाणी झूम हे जे आहे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर 4 ऑप्शन्स येतात, न्यू मीटिंग, जॉईन, शेड्यूल आणि शेअर स्क्रीन. यातील आपल्याला शेड्यूलला क्लिक करायचं आहे. शेड्यूलला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक स्पेस तयार होते ज्याच्यात डॉक्टर गिरीश कौसडीकर झूम मीटिंग असं दिसतं. ह्यात तुम्हाला टॉपिक तुम्ही एंटर करू शकतात. फॉर एक्झाम्पल, मला जर ग्रामर शिकवायचं असेल त्याच्या पिरियडमध्ये तर मी या ठिकाणी ग्रामर टाकेल. त्यानंतर आपण डेटवर येऊया. डेटवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डेट तयार करता येते. डेट ही सेट केल्यानंतर आपल्याला पुढचा जो स्लॉट येतो त्याच्यामध्ये टाईम दाखवायचा आहे. टाईममध्ये फॉर एक्झाम्पल इथे 4 आहे, मला 2 वाजता शेड्यूल करायचं आहे, 2 PM असं त्या ठिकाणी करूयात, सेट केलं आहे. त्याच्यानंतर दुसरा जो ऑप्शन येतो की किती वाजेपर्यंत तुम्ही ते करायचं आहे, तर फॉर एक्झाम्पल आपला 50 मिनिटाचा पिरियड असतो, त्याच्यामुळे एक तर तुम्ही या प्लसला दाबत राहिलात तरी चालेल. जर तसं नसेल करायचं तर तुम्ही मॅन्युअलीसुद्धा ह्याच्यात एंटर करू शकतात. सगळ्यात सोपं आहे 2:50 PM हा तुमचा पिरियड झाला. त्यानंतर एक ऑप्शन तुम्हाला येईल की तुम्हाला त्याच्यासाठी 40 मिनिटाच्या वर घ्यायचं असेल तर प्रो ऑप्शन तुम्हाला घ्यायचं. काही करू नका, याला फक्त ओके म्हणा आणि त्यानंतर बाहेर या. त्यानंतर रिपीट. रिपीट याचा अर्थ की तुम्हाला आठवड्यातले किती दिवस हे त्या ठिकाणी हे यूज करायचं आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही ते करू शकतात. बरोबर आहे. परंतु आपल्याला सध्या आपण एकच पर्सनल ID कशा पद्धतीने तयार करतो हे या ठिकाणी बघायचं आहे. रिपीटच्या खाली एक ऑप्शन येतं, त्याला म्हणतात यूज पर्सनल मीटिंग ID. हा ॲटो जनरेटेड असतो, तुम्हाला करायची गरज नाही. जसं तुम्ही झूम डाउनलोड केलं तसा हा ID तयार होतो ॲटोमॅटिकली. तुम्हाला हे इथं डिसेबल असतं, त्याला फक्त एनेबल करायचं. एनेबल केल्यानंतर या ठिकाणी हा माझा जो आहे असं त्या ठिकाणी दिसेल. आणि पासकोड येतो. पासकोड हा आपण एनेबल करू शकतो. पासकोड हा आपल्याला ॲटोमॅटिकली तिथं तुम्ही तुमच्या सेटिंगमध्ये जाऊन करू शकतात. हा तुमचा पासकोड असेल. म्हणजे ह्या पुढच्या सगळ्या मीटिंग्स ह्या ज्या आहेत तुमच्या ह्या लिंकद्वारे तयार होतील. 320 ह्यानंतर खाली एक ऑप्शन आहे एनेबल वेटिंग रूम. ह्याला जर तुम्ही एनेबल केलं तर त्या ठिकाणी आलेल्या प्रत्येक स्टुडंटला तुम्हाला ॲडमिट करावं लागतं आणि त्यामुळे आपल्या टीचिंगमध्ये बरेच वेळेला व्यत्यय येतो. तो जर येऊ द्यायचा नसेल तर ही लिंक ज्या व्यक्तीकडे असेल तो तुमच्या मीटिंगमध्ये डायरेक्टली ॲड होऊ शकतो विदाउट डिस्टर्बिंग युअर टीचिंग. आणि त्यासाठी तुम्ही या ठिकाणी एनेबल वेटिंग रूमला जर तुम्ही डिसेबल केलं तर येणारा व्यक्ती डायरेक्टली तुमच्या ह्याच्यात येऊ शकतो विदाउट डिस्टर्बिंग. होस्ट व्हिडिओ ऑन. होस्ट म्हणजे तुम्ही स्वतः आहात, ते तुम्ही ऑन करू शकतात. बेटर वे आपण ते नंतरही करू शकतो खऱ्या अर्थाने, पण ज्यांना फार टेक्निकल गोष्टीत जायचं नाही त्यांनी हा होस्ट व्हिडिओ ऑन ठेवू शकतात. बरोबर. पार्टिसिपंट्स म्हणजे आपले स्टुडंट्स, त्यांचा व्हिडिओ ऑन ठेवायचा किंवा नाही हे तुम्ही ठरवायचं असेल. जर ठेवायचं असेल तर ह्याला एनेबल करा. हे झाल्यानंतर इथं डन करा. डन केल्यानंतर हे शेड्युलिंग त्या ठिकाणी तयार होतं. त्यानंतर एक स्क्रीन येते जीमेल आणि ईमेल. आपल्याकडे विद्यार्थ्यांचे मेल असले असते तर आपण ह्या सगळ्या गोष्टी त्यांना मेलद्वारे पाठवल्या असतं, पण मेल कोणी चेक करत नाही, त्याच्यामुळे आपण काही करायचं नाही. आपण ह्याच्यातून बाहेर पडायचं. एकदा जर तुम्ही त्याच्यातून बाहेर पडला की तुमच्यासमोर 4 ऑप्शन येतात. त्याच्यात असतं
इनव्हाइट, इनव्हाइटला तुम्ही क्लिक करायचं. इनव्हाइटला क्लिक केल्यानंतर इथं कॉपी टू क्लिपबोर्ड हे सगळ्यात शेवटचं ऑप्शन आपण सिलेक्ट करायचं. हे सिलेक्ट केल्यानंतर कॉपी टू क्लिपबोर्ड झालं की आपण बाहेर या. बाहेर आल्यानंतर तुम्ही तुमच्या गुगल क्लासरूमला ही लिंक त्या ठिकाणी देऊ शकता किंवा एखादा जो कॉमन ग्रुप आहे त्या ठिकाणी तुम्ही ही पेस्ट करू शकता. फॉर एक्झाम्पल, मला जर आता ऑप्शनल इंग्लिशच्या विद्यार्थ्यांना हे कम्युनिकेट करायचं असेल किंवा आपला कॉमन जे काही ग्रुप तयार होईल त्याच्यातही, तुम्हाला काही नाही, या ठिकाणी शेअर विथ युअर क्लासवर गेलं आणि पेस्ट केलं तर तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी तीच लिंक तयार झालेली आहे, 320073. असे तुम्ही कित्येक मीटिंग्स ह्या त्या ठिकाणी शेड्यूल करू शकता. हे टोटली तुमच्या हातात आहे आणि फारसं काही अवघड पण नाही आहे. त्याच्यामुळं थोडीशी सेटिंगमध्ये जर तुम्ही बदल केले तर ॲटोमॅटिकली तुम्हाला हा एकच लिंक अनेक क्लासेससाठी अनेक पिरियडसाठी तुम्ही यूज करू शकता.